तर मित्रांनो काय मग सकाळी बरा मग तर आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आम्ही चाललो धैकाला। तर आता सगळ्यांनी तयारी केलं आणि आता जातो आपणच्या रिक्षेने जातलो त्या मंदिरात धैकाला। तर आता जाऊया आम्ही, चला। आता मी पोहोचलो त्या मंदिराकडे, तुमका दाखवतोय लाइटिंग आणि केलं नाही।
रामास्ते परायण परतरवो राम ब्रह्मा जय वंदना भागवत पुराण कथितं
आता सकाळचे 6:30 वाजले आणि उद्या पडला सगळा गाड्या पोहोचले देवळातला तर मित्रांनो आता गाडग्या बांधतात हे बघा नंबर माहिती
तर मित्रांनो असं होतं थोडक्यात दहिकालो. थोडक्यात दहिकालो म्हणजे काय तर नाटक असतं आणि जसं नाटक संपता पहाटे एक तसा तुम्ही बघला असतात की दहीहंडी म्हणजे हंडी फोडली, दह्याची हंडी असतात ती फोडली जातात मडके, त्याच्यामुळे तो दहिकालो असं म्हटलं जातं त्याका. असा तर तो वर्षातनं एकदाच असता तो सण, त्याच्या कोकणातलं जत्रोत्सव म्हणजे थोडक्यात दहिकालो. त्याच्यामुळे खूप गर्दी असतात, तुम्ही बघितलं असाल की खूप गर्दी असतात. तर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.